नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण प्रकल्पमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या विषयाचे नाव जल प्रदूषण प्रोजेक्ट. सर्व मुद्दे दिलेले आहेत. प्रत्येक मुद्दा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून सविस्तर व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. व्हिडिओ पूर्ण पहा.
has made me who I am today. Failure gives you two choices. You stay down or you get up. Well, I'm up and I am fired up because I have figured it out. पूर्ण व्हिडिओ पाहिल्या